जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर, द हायेस्ट पीक इन महाराष्ट्र, कळसूबाई. कळसूबाईचा इतिहास म्हणजे दोन दंतकथा आहेत. एक म्हणजे प्राचीन काळी कळसू नावाची कोळ्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला अट घातली होती की मी सगळी कामे करेन, पण केर काढणे व भांडी घासणे करणार नाही. पुढे एके दिवशी काय झाले की पाटलाच्या घरी भरपूर पाहुणे आले. त्यावेळी पाटलाने कळसूला भांडीसुद्धा घासायला लावली. मग काय, त्यामुळे कळसूला राग आला आणि ती चिडून पाटलाच्या घरातून निघून गेली आणि डोंगरावर जाऊन राहू लागली. तोच हा कळसूबाईचा डोंगर होय. दुसरी दंतकथा अशी की बारी हे गाव कोळी महादेव या आदिवासी जमातीचे आहे. कळसूबाई ही याच गावातील सून होती आणि तिला बऱ्यापैकी औषधी वनस्पतींबद्दल ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिचा मृत्यू झाला व गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून त्या शिखराला तिचे नाव दिले आणि तिची आठवण म्हणून शिखरावरती एक छोटेसे मंदिर बांधले. आदिवासी समाजामध्ये पूर्वजांना देव मानले जाते. कळसूबाई ही आदिवासींची कुलदेवी आहे, म्हणून आजही कळसूबाईला ते आपले देवी मानतात. तर मित्रांनो, अशा ह्या कळसूबाई शिखराची उंची समुद्र सपाटीपासून 1690 मीटर तर पायथ्याच्या बारी गावातून अंदाजे 900 मीटर आहे. गावातून 7 ते 8 तासात शिखरावरती जाऊन परत येता येते. शिखराच्या अर्ध्या उंचीपर्यंत गावकऱ्यांनी पायऱ्यांची शेती केलेली आहे. कठीण कातळ टप्प्यांवरती शिड्या बसवलेल्या आहेत. गावातून बाहेर पडल्यावर एक ओढा ओलांडून झाल्यावरती पहिल्या टप्प्यावरती कळसूबाईचे नवीन मंदिर लागते. ज्या लोकांना शिखरावरती जाणे शक्य नाही त्यांच्या सोयीसाठी हे मंदिर बांधलेले आहे. या मंदिराच्या मागच्या बाजूने जाणारी वाट शिखरावरती जाते. पुढे दुसरी शिडी पार केल्यावर कातळात 2 पावले कोरलेली आहेत. ती कळसूबाईची पावले अशी श्रद्धा आहे. शेवटच्या शिडीच्या खाली विहीर व बाजूला एक पत्र्याची शेड आहे. शिखरावरती कळसूबाईचे छोटे मंदिर आहे. देवळात साधारणतः 3 माणसे बसू शकतील एवढी जागा आहे ती. येथून खाली भंडारदऱ्याचा अथांग पसरलेला जलाशय आपले लक्ष वेधून घेतो. 2 दिवसाचे नियोजन करून कळसूबाई रंधा धबधबा, भंडारदरा आणि कोकणकडा इतक्यांची ठिकाणे पाहता येतात. कळसूबाईला जायचे झाल्यास मुंबई पुणे मार्गावरून इगतपुरी गाठावे. इगतपुरीवरून एसटीने पायथ्याच्या बारी गावी जाता येते. जर स्वतःचे वाहन असेल तर मुंबई कसारा मार्गे घोटी गाठावे. घोटी सिन्नर मार्गावरून बारी गावी जाता येते. कळसूबाई शिखरावर राहण्याची सोय नाही आहे. शिखराखालील शेडमध्ये किंवा भंडारदऱ्याला राहण्याची सोय होऊ शकते. जेवणाची सोय बारी गावात आणि भंडारदऱ्याला होते. शिखरावरती जाताना शेवटच्या टप्प्यावरती एक विहीर आहे. वाटेत कुठेही पाणी मिळत नाही, त्यामुळे बारी गावातूनच पाणी भरून घ्यावे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एकदा या ठिकाणाला एकदा नक्की भेट द्या. कळसूबाईला गेल्यानंतर त्या ठिकाणाचे पावित्र्य राखा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.